बघा बांगड्याची एक बाजू भाजून झाली आहे. आता आपण अलगद दुसरी परतून घ्यायचं. मी याचं भरलेले बांगडे दाखवणार आहे, फ्राय करणार आहे ते. तर त्या आम्ही हिच्याकडनं मासेवालीकडनं मी कापून आणले हां. आणि बघा ह्या पद्धतीने स्वच्छ मी धुवून घेते ते. तर आता पहिल्यांदा काय करणार ह्याला, तर हे बघा लिंबाचा रस, मी एका लिंबाचा रस काढून घेतला आहे, तो संपूर्ण ह्याला असं लावून घेते. बघा चांगला तो आपल्याला ह्यामध्ये असं भरून घ्यायचं आहे. आणि नंतर हे लावून आपण असं ठेवून द्यायचं अगदी बाकीची आपण सगळी तयारी करेपर्यंत, म्हणजे आपल्याला आतमध्ये भरण्याचं सारण बनवायचं आहे ना, ते बनेपर्यंत. आता हे लिंबाचा रस लावून घेते. थोडीशी मी आता हळद टाकून घेते बघा याच्यावरती. नंतर हा मीठ आहे चवीप्रमाणे. आपण मीठ पहिल्यांदा आता हे लावून घेणार आहोत, पण नंतरसुद्धा आपण मीठ वापरणारच आहोत हां. तर हे बघा आता हे पहिल्यांदा लावून घेते. आणि तो पण नंतर मग आणखीन वरून लावायचं सामान ते मी तयार करते. आणि आतमध्ये आपल्याला स्टफिंग करायचं आहे ना, आतमध्ये भरायचं, ते सामान तुम्हाला मी दाखवते. तर बांगड्या आणल्या आधी स्वच्छ धुवून तुम्ही ही प्रोसेस करून ठेवायची. आणि नंतर त्याच्यामध्ये सारण भरायचं आहे, त्याची कृती आता आई तुम्हाला दाखवेल. तर मागे आई तू सांगितलेस ते 2 प्रकारचे बांगडे असतात, त्याबद्दल जरा माहिती. हे ज्याला म्हणजे आम्ही मालवणला, म्हणजे मालवणी भाषेला साये बांगडे म्हणतो. आणि दुसरं असं ते खरबे बांगडे. म्हणजे त्याच्यावरती ना असं वरती इथून असं ना एक असं म्हणजे खरबासारखं असतं, ते असं काढतात ते. पण त्याला चव चांगली असते. ह्या माशांना, ह्या बांगड्यांना खूप चांगली चव असते. त्यामुळे असे हे साये बांगडे असतात ना, साये घेतलं तर तुम्ही साये बांगडे घ्या. आणि ह्याचं बघा याच्या पाठीवर बघा, हा पाठीवरचा जो हा भाग आहे ना, त्याच्यावर आपल्याला बांगड्यांचं कळतं. हिरवट आपल्याला हा असा बांगड्यांचा भाग दिसतो पाठीवरती, ते चांगले बांगडे असतात. तर हे मी असं लावून ठेवलं आहे. आता मी थोडंसं आणखीन परत ह्याचं 5 मिनिटांनी तयार करते मी सामान, ते लावून ठेवणार आहे. हे बघा मासे आपल्याला आपण हळद आणि मीठ लावून ठेवले त्याला, होय की नाही. आता परत आणि त्याच्यामध्ये आपण चिरा पाडल्या आहे त्याच्यामध्ये भरण्यासाठी. हे बघा इथे आलं लसूण पेस्ट घेतली आहे. नंतर हा नुसती मिरची पावडर आहे. 1 चमचा मीठ घेतलं आहे, कारण आपण आतमध्ये खोलपर्यंत भरणार. आणि मी आता ह्याच्यामध्ये जर असं आमचा कोकमाचा आगूळ घालते. कारण काय म्हणजे जेवढे आपण त्याच्यामध्ये आंबटपणा असेल ना, तर त्याचा ह्युमस जो वास असतो ना माशांचा, तो येत नाही. तर बघा आता हे सगळं साधारण 2 चमचे आलं लसूण पेस्ट आणि 2 चमचे लाल तिखट, तुम्हाला हवं त्याप्रमाणे घेऊ शकता. हां हे बघा हे आता करून घेतले ना मी. आता काय करणार माहिती, ह्या माशांना मी लावून ठेवणार आहे. ते चांगलं एकजीव करायचं. पण ह्या मसाल्याला पण मीठ लागायला पाहिजे ना, आलं लसूण पेस्ट आणि मसाल्याला, म्हणून. तर असं करायचं. हे बघा हे मिश्रण मी तयार केलं आहे. आलं लसूण पेस्ट, मिरची, थोडंसं मीठ आणि आगूळ. आता काय करणार आहे, हे असं माशांना, ह्या आपल्या बांगडे जे आपण फ्राय करणार ना, बांगडे आहेत ना, त्याच्यामध्ये जास्त थोडंसं जरा ह्युमस पण असतो, होई नाही. म्हणून तो जाण्यासाठी आपण काय करणार आहोत, त्याला असं लावून ठेवणार सगळं हे अशा पद्धतीने. आणि आपण हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं अर्धा तास. आणि नंतर ह्याच्यामध्ये भरायचं आपण स्टफिंग करणार आहोत ना, त्यावेळेला आपण हे बाहेर काढायचे आणि मध्ये स्टफिंग भरायचं आणि लगेचच फ्राय करायचे. हे बघा ह्या पद्धतीने मी ह्या सगळ्या बांगड्यांना हे केलेला मसाला आहे ना, तो लावून ठेवते. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे काय होतं माहिती आहे, ह्याला पाणी सुटत नाही. आपण बाहेर असं ठेवलं ना, कारण मीठ असतं आणि आगूळ असतो ना, त्याने ह्याला पाणी सुटतं. ते पाणी सुटायला नाही पाहिजे, म्हणून सगळ्या चिरांमध्ये व्यवस्थित भरून घ्यायचं बघा. म्हणजे त्याचं जी चव असते, आंबटपणा, थोडंसं मिठाचा जो भाग आहे, तो सगळ्या आतल्या मांसाला लागतो. ह्या पद्धतीने बघा. तुम्हाला डोळे नको असेल ना, तर तुम्ही काढून टाकले तरी चालतात. हां काय लोकांना आवडतात डोळे ते. हे बघा आता आपण पापलेटमध्ये भरण्यासाठी ना हे साहित्य घेतलं आहे बघा मी. तर इथे ही कोथिंबीर घेतली आहे. नंतर ह्या लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आपल्या तुम्हाला आवडीप्रमाणे घ्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या. नंतर हे खोबरं आणि ह्या मिरच्या घेतल्या आहेत मी बघा, 5-6 मिरच्या घेतल्या आहेत. आणि हे 1-1.5 इंच आलं आहे. हे आलं मी असे बारीक तुकडे करून ह्याचे घेणार आहे.
हे सारण तुम्ही बांगडा, पापलेट हां सगळ्यांमध्ये भरू शकतो आपण ते. जे कुठचे तुम्हाला मासे स्टफ करून फ्राय करायचे आहे त्यांच्यासाठी वापरू शकता. आता हे झालं तर ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ, हे बघा चवीपुरतं आपण मीठ घालणार आहोत. आणि आता हे मी मिक्सर लावून घेणार आहे. जरा लागलं तर जरासं पाणी घालणार आहे. हे बघा अगदी पातळ असं नाही, असं असं वाटून घेतलेलं आहे. आणि हा एक कांदा छोटा मिडियम आकारचा मी ह्या चॉपरमध्ये बारीक करून घेतला आहे. आता हे बघा ते गॅसवर मी पॅन ठेवलं आहे. त्या पॅनमध्ये मी 2 चमचे अंदाजे तेल घालते. बघा तेल तापलं ना की आपण हा बारीक केलेला कांदा आहे ना तो घालून परतायचा आहे. हे जे आपण करतोय ते सारण करतोय माशाच्या आत भरण्यासाठी. हे बघा चॉपरमध्ये कापल्यामध्ये एकदम बारीक झालं आहे बघा कांदा. आणि आपण हे असं सारण करणार ना, आपण हे म्हणजे तेलामध्ये परतून घेणार आहोत. म्हणजे अगदी थोडंसं थोडक्यात ते भाजूनच घेणार आहोत. आणि त्याच्यामुळे आता चांगली चव, म्हणजे आपण चिकनचं कसं तंदुरी चिकन वगैरे तशा पद्धतीने ह्याला चव येते. कांदा जरा परतून घेऊया आपण तेलामध्ये. ह्या पद्धतीने ना तुम्ही एकदा पापलेट किंवा म्हणजे बांगडा तुम्हाला आपण हे स्टफ करतो तसं करून बघा तुम्ही. सुंदर चव येते, वेगळीच मिळते. आता किंचित चिमूटभर मी हळद टाकणार आहे. आता हे वाटप आहे ना मी वाटलेलं ते ह्याच्यामध्ये घालून चांगलं परतून घेणार आहे. चांगलं म्हणजे असं ढवळून घेतलं ना की याच्यात थोडंसं पातळपणा आहे ना, पाणी ते पण निघून जाईल. बघा चांगलं असं परतून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपण आंबट काय घातलंच नाही आहे म्हणून मी लिंबाचा रस मॅड आहे ना तो अर्धा चमचा लिंबाचा रस करणार. कारण हे आपण जे स्टफिंग म्हणा ते वेगळं आहे हो की नाही. मग त्याच्यामध्ये आंबटपणा यायलाच हवा आहे म्हणून हा लिंबाचा रस घातला आहे. आणि तुम्हाला मी मागच्या वेळेला आम्ही सुरमईचं ना हिरव्या मिरचीचं आमटी दाखवलेली. तर असंच ते ह्याच म्हणजे आपण हे जे घातलं आहे ना आतमध्ये मिरची, लसूण, कांदा आणि खोबरं असं पण केलं ना तर सुंदर लागतं ते. चांगलं हे परतून घ्यायचं. हे थोडक्यात ते शिजूनच घ्यायचं आहे कारण पापलेट आहे ना ते मग छान लागतं आपण भाजलं की. या वाटणातच आता छान असा सुवास सुटलाय. आणि तुम्हाला जर समजा वेगळं करायचं असेल ना तर तुम्ही मिरची पावडर, हिरव्या मिरचीऐवजी ना लाल मिरची पावडर घालून सुद्धा तुम्ही तसं करू शकता. मला समजा काय काय लोकांना आवडत नाही मासे हिरव्या मिरचीतले, तर त्यांनी मग लाल मिरची टाकायची त्या हिरव्या मिरचीऐवजी. आणि बाकी पद्धत सेम अशीच आहे. बघा आता ह्याच्यातलं पाणी सुकतं आहे. आता मी काढलं ना ह्याच्यातलं की ही हे पॅन आहे ना हे असंच ठेवणार आहे आणि ह्याच्यातच पापलेट भाजणार आहे. म्हणजे भांड्यांचा सुद्धा जास्त आपण व्याप करायचा आणि डोकं लढून सगळी कामं करायची. आता हे थंड झालं ना की आपण हे माशांमध्ये भरून घेणार आहोत. तर चांगलं थंड करून घ्यायचं. हे तर थंड होण्यासाठी मी ह्या प्लेटमध्ये काढून घेते. साधारण 5 ते 10 मिनिटांमध्ये फ्राय करून घेतलं. होय. त्याच्यातला हिरवटपणा आहे जो ना मिरचीचा, आलं, लसूण हे सगळं त्यातलं निघून जाईल. बघा बांगडे मी ह्याला लावून सगळा मसाला लावून फ्रीजमध्ये ठेवले होते. आता ह्याच्यामध्ये भरायचे आहेत ना बांगडे आपल्याला, त्यासाठी हे स्टफिंगचं साहित्य बघा. हिरवी मिरची आणि कोथिंबीर, आलं, लसूण आणि खोबरं हे आपण चांगलं फ्राय करून घेतलेलं आहे. आणि आता हे आपण जे काप पाडले आहेत ना त्याच्यामध्ये चांगलं आपण हे भरायचं आहे. हे बघा जेवढं राहील तेवढंच भरा ह्या पद्धतीने. आणि वरती काप पाडले आहेत ना त्याच्यात पण भरायचं चांगलं असं, आतमध्ये जाऊ द्यायचं त्याला. आणि हे आपण ना भाजलेलं असल्यामुळे ना सुंदर
कारण बांगडा दिवस भाजला ना की छानच लागतो. आणि त्याशिवाय आपण हिरव्या मिरचीचं स्टफिंग आतमध्ये भरलं आहे ना, तर मी बांगड्याला आणखीन वेगळी चांगली चव येते. तर अशा प्रकारे मी बांगडे सगळे हे भरून घेते, म्हणजे त्या आतमध्ये ते स्टफिंग भरून घेते आणि नंतर तुम्हाला फ्राय करताना दाखवते. हे बघा बांगडे मी हे स्टफिंग करून मी फ्रीजमध्ये ठेवले होते, त्यामुळे अजिबात पाणी सुटलं नाही. बघा आता काय करणार आहे, हे जे मिश्रण मी तयार करून ठेवलेलं ना, पीठ, थोडासा रवा, हळद, मीठ, थोडंसं ह्याला हवं ते कोटिंग हवं ते, आणि मिरची पावडर. हां, त्याच्यामध्ये चांगलं घोळून घेते. आणि मी ते गॅसवरती पॅन पण तापत ठेवलेलं आहे. आणि तेल तापलं ना की नंतर आपण हे जे मासे आपण भाजतो की नाही, फ्राय करतो, ते तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचे, म्हणजे खाली पॅनला ते चिकटत नाहीत. हे बघा एक बाजू चांगली भाजली, चांगली 4-5 मिनटं की परतून दुसरी बाजू पण आपण भाजून घ्यायची आहे. मला वाटतं 2च बांगडे राहतील, कारण बांगडे मोठे आहेत ना त्याच्यामुळे. आता आपण ह्याला वरचं कोटिंग आहे ते लावून घेऊया तांदळाच्या पिठाने. हे बघा बांगड्याची एक बाजू भाजून झाली आहे. आता आपण अलगद दुसरी परतून घ्यायचं आहे. हे बघा हे बघा आपण स्टफिंग केलेलं हे सुद्धा भाजलेलं दिसतं इथून. हे बघा होय ना. आता मीडियम गॅसवरती आपण दुसरी बाजू पण भाजून घ्यायची. तर हे बघा बांगडे आता आई भाजून घेते. तर बांगडे अगदी चारी बाजूने भाजून घ्यायचे. आता हे बघा साईडने भाजलेले ठेवलेत बांगडे आणि त्यांची पाठीच्या बाजूने पण ठेवलेत, म्हणजे जिथून आपण स्टफिंग भरलं आहे तिथून पण ते पॅनमध्ये तशा प्रकारे तुम्ही ठेवून भाजायचे आणि व्यवस्थित अगदी खरपूस भाजून घ्यायचे ते बांगडे. हे बघा आई आता परतून घेते बांगडे. दिसायला काय मस्त दिसतात बघा. आताच बघून तोंडाला पाणी सुटतं आहे आणि छान असा त्याचा सुवास पण सुटला आहे बघा. तर मंडळी भरलेले बांगडे हे तळून झालेले आहेत आणि ते दिसायलाच एवढे मस्त दिसत आहेत, ते बघूनच माझ्या तोंडाला पाणी सुटतं आहे. तर आईने दाखवल्याप्रमाणे तुम्ही पण अशाच प्रकारे भरलेले बांगडे नक्की करून बघा. ते कसे झाले हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज आईने भरलेला मासा बनवला आहे आणि मला तो खूप आवडतो. चला बघूया कसा झालाय. मस्त आहे. तुम्ही पण असं बनवा घरी आणि मस्त आहे. आईच्या हाताचा फिश मला खूप आवडतो.